कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. 50 कोटी घेऊन भाजप सोबत सत्तेत गेलेले दीपक केसरकर हे किती दिवस सत्ता टिकवणार असा सवाल शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. मतदारसंघात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असताना देखील मतदारसंघात फिरकून सुद्धा पाहिलं नाही. केवळ सत्तेसाठी आणि मंत्रिपदाच्या हव्यासापोटी मुंबईत बसले असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. ते पुढे म्हणाले, शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्या केसरकरांनी हिंमत असेल तर आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा निवडून दाखवावे. शिंदे सोबत गेलेल्या 40 आमदारांचा सर्वे केला असता त्यातील फक्त 16 आमदारच निवडून येऊ शकतात असं निदर्शनास येत असून त्यामध्ये दीपक केसरकर यांचा पराभव होणार असल्याचे निदर्शनास येत असल्याचेही ते यावेळी म्हणाले. ब्युरो न्यूज, सावंतवाडी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.